सर इकडे सर. मी 30 वर्षानंतर मला एक पेन हातात घ्यायला संधी मिळाली.
कारण सदस्य असणं हा वेगळा प्रश्न आणि ग्रामपंचायतीचा सरपंच झाला, सरपंच झाला, सभापती झाला, उपसभापती, सभापती, निरीक्षक, अध्यक्ष वगैरे, राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, देशातल्या पंतप्रधानपर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत, राज्यपाल, सगळे या सगळ्याचा पेन हातात घेण्याचा अधिकार असतो. सदस्याला मात्र नसतो, सदस्य असतो परंतु प्रशासकीय अधिकार नसतात. झेंडा वंदन हे माझं या 20 वर्षातलं पहिलं म्हणायला हरकत नाही. आमदार होते, वारले विचारले, सातारा सांगली होते, किमानराव कदम होते, ते सातत्याने भान आहे की आमदारांना झेंडावंदनाचा अधिकार का देत नाही. पण हे शासन व्यवस्था, या शासन व्यवस्थेमध्ये जोपर्यंत शपथ ग्रहण किंवा बाकी प्रशासकीय अधिकार जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत झेंडावंदनाचा अधिकार आम्ही बाहेर संस्थेमध्ये करतो. नाही असे संस्थेत चंदुवे असेल यांच्या संस्थेमध्ये ते सर्व प्रमुख म्हणजे ते प्रमुख आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे आमदार, अध्यक्ष, कलेक्टर, सीओ सगळे तरुण आहेत आणि सदस्यांमध्ये काय मी सगळ्यांना वयस्कर म्हणणार नाही. दोन्ही वकील आहेत आणि सगळेच काम करणार आहेत आणि साहेबांचं अधिकाऱ्यांचं एक चांगलं काम आहे या जिल्ह्यामध्ये. त्यांनी एक लायब्ररी सुरू करायचं ठरवलं आहे. लायब्ररीचं नाव काय दिलं माहिती आहे? व्हाईट हाऊस. व्हाईट हाऊस म्हणजे अमेरिकेतलं जे काय पार्लिमेंट आहे तिथं ते सभागृह ज्याला व्हाईट हाऊस म्हटलं जातं. ते लायब्ररी झाली, ती लायब्ररी आपल्याकडे पण करत आहे. त्याचं नाव आहे व्हाईट हाऊस. मी काल परवा साहेबांसोबत सगळ्यांसोबत गमतीने बोललो. मी या राज्यामध्ये कदाचित मी पहिला माणूस असेल की मला दुसऱ्यांदा शपथविधी घ्यावा. मला पत्रकारांनी मुंबईकडे विचारलं की तुम्ही आणि गोवामध्ये काय फरक आहे, त्यांना उत्तर एकच दिलं आणि काल या साहेबांसमोर या आठवण करून दिली. व्हाईट हाऊस जेव्हा नजवामध्ये होत आहे तेव्हा निश्चितपणे मला ते उत्तर तुम्हालाही द्यायला पाहिजे, तुम्हालाही सांगितलं पाहिजे. व्हाईट हाऊसमध्ये ओबामांनी दुसऱ्यांदा शपथ घेतली होती आणि के सी पाटीलनी सुद्धा दुसऱ्यांदा शपथ घेतली घेतल्यानंतर आणि निश्चितपणे चांगलं चित्र आपलं बाहेर जाईल. आमच्याकडनं जे काय देण्याचा निधी परवा आढावा बैठक झाली, डीपीसी झाली, या डीपीसीमध्ये जे काय आपल्याकडे लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद या निवडणुका होत्या. आचारसंहिता असताना काही खर्च म्हणजे अपूर्ण राहील म्हणजे खर्च होऊ शकत नाही तो सगळा पैसा बऱ्यापैकी जिल्हा परिषदला वरती करण्याचं काम आम्ही सगळ्यांनीच केलेलं आहे, डी पी सीने केलेलं आहे आणि चांगलं काम करावं. आणि आपल्याकडे मेडिकल कॉलेजला मेडिकल कॉलेज होणं हे आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने एक भूषण आहे आणि ते भूषण करण्यासाठी चांगलं होण्यासाठी मेडिकल कॉलेज करण्यासाठी जयकुमार गावित, डॉक्टर जयकुमार गावित असतील, खासदार ताई असतील, या सगळ्यांनी एक सगळ्यांची मागणी होती, आपण सगळ्यांनी ते केलं. सुरुवातीलाच 3 कोटी आपण देतो, 3 कोटी 30 लाख देतोय. काही डिपार्टमेंट त्याला जोडायचं आहे, त्यासाठी खासदार ताई प्रयत्न करतील, आपण सगळेच प्रयत्न करू. पण निश्चितपणे मेडिकल कॉलेज जर झालं म्हणण्यापेक्षा करायचं आणि त्यासाठी 3 कोटी 30 लाख रुपये दिलेले आहेत. आणि निश्चितपणे नंदुरबार भागामध्ये आपल्याकडे स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ किंवा अजून हार्ट स्पेशालिस्ट किंवा जे काही तज्ज्ञ लोक, एक तज्ज्ञ टीम लागते डॉक्टरांची, ती कमी आहे. आणि सुदैवाने खासदार पण डॉक्टर आहे, कलेक्टर डॉक्टर आहे आणि आम्ही 3-4 परत वकील आहोत. आपण सगळ्यांना चांगलं काम करूया, जिल्ह्याचं एक नाव करूया. सगळ्या शुभेच्छा देतो.